मैग्यान स्वस्त खाऊक तळोजाक बोलवताच मी धडाकले तळोजा. हय तर स्वस्तातले मासे घेणाऱ्याने तामशी बरोबर लूट मांजवल्याने होती. मैगो अर्डून हलवे एका होतो तर जयगो हलवे टपावर ठेवून आयटम बरोबर चाट करा होतो. असल गावठी माल गावठी 3 किलोचो हलवो फक्त 1,500 रुपये. मैग्याचा चाट होईपर्यंत मैग्याचे हलवे आरडून मी इकले. तावसर परब हैसर ओमशाकडसून पापलेटाचे पोरा घेऊन मोकळे झाले. मच्छीची तुम्हाला गॅरंटी भेटणार, पैसे डबल रिटर्न देईल. ओमशान गॅरंटी देताच ओमशाकडचे 1 किलोचे सुरमई मी घेतले. सुरमई घेऊन मी कापूक गेलोय तर मासे कापणाऱ्यांचा धंदो आहे तेजीत होतो. छबी आणि पिंकी आहे बिझी असल्यामुळे बाबल्याकडे सुरमई मी सुपूर्त केले. मेलो बाबलो मोठो प्रोफेशनल कैचन सुरमई साफ करता. बाबल्याक सुरमई झाजवेपर्यंत आयेचो फोन येईल. आयक सांगले स्वस्तातला म्हावरा घेऊ गेलाय. आय म्हणता स्वस्तातला खाना आणि हगवण एक काळ. मगे मी तळोजाक टाटा करून घरा गेलं. घरात येताच बायलन कुठा स्वच्छ धुवून मीठ लावून अर्धी कुठा